नमस्कार. शिल्पात रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणारे अगदी तोंडात टाकताच विरघळतील असे खुसखुशीत आणि चविष्ट तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण तिळाचे लाडू बनवण्यासाठी 1 कप पॉलिश न केलेले सफेद तीळ घेतलेले आहेत. इथे तुम्ही पॉलिश केलेले तीळ वापरले तरीही चालेल. त्यानंतर इथे आपण 1 कप गूळ बारीक कापून घेतलेला आहे. हा साधाच गूळ आहे. त्यानंतर पाव कप भाजलेल्या शेंगदाण्यांचा साल काढून असा जाडसर कूट करून घेतलेला आहे आणि 1 चमचा वेलची जायफळची पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला तूप सुद्धा लागणार आहे. आता सुरुवातीला आपण तीळ भाजून घेऊयात. त्यासाठी आपण कढई चांगली गरम करून गॅसची फ्लेम लो केलेली आहे. आता हे तीळ आपल्याला लो फ्लेमवरती एकसारखे हलवत 3 ते 4 मिनिटे चांगले फुलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर 4 मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता तीळ व्यवस्थित भाजलेले आहेत, छान फुललेले आहेत आणि रंगही बदललेला आहे. तिळाचा असा तडतड आवाज यायला लागला की समजावे तीळ भाजलेले आहेत. आता आपण हे तीळ एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर आता आपण गुळाचा पाक बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तूप टाकून घेऊया. त्यानंतर त्याच्यामध्ये गूळ टाकून घेऊया. गॅसची फ्लेम आपण लोच ठेवलेली आहे. आता हा गूळ आपण एकसारखा हलवत व्यवस्थित विरघळवून घेऊया. तर 1-2 मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे. आता आपण या गुळामध्ये 1 चमचा पाणी टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाकामध्ये थोडेसे पाणी टाकल्यामुळे पाक हलका होतो आणि लाडू छान खुसखुशीत बनतात. आता हा पाक आपल्याला एकसारखा हलवत 3 ते 4 मिनिटे शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपण लोच ठेवलेली आहे. 4 मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता पाकाला चांगला फेस आलेला आहे आणि पाकाचा रंग सुद्धा बदललेला आहे. आता आपण पाक चेक करूयात. त्यासाठी थंड पाण्यामध्ये पाकाचे 3-4 थेंब टाकून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता पाकाची व्यवस्थित गोळी तयार झालेली आहे. आपल्याला खुसखुशीत लाडू बनवायचे आहेत, त्यासाठी आपल्याला हा असाच पाक हवा आहे. आता आपण या पाकामध्ये 1 चमचा तूप टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण गॅस बंद करूयात आणि पाकामध्ये भाजलेले तीळ, शेंगदाण्याचा कूट आणि वेलची पावडर टाकून घेऊयात. हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ही कृती आपल्याला पटपट करायची आहे. आपले लाडूचे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. आता आपण याचे लगेचच लाडू वळून घेणार आहोत. लाडूचे मिश्रण लाडू वळेपर्यंत थंड होऊ नये म्हणून आपण इथे एका भांड्यामध्ये गरम पाणी घेतलेले आहे आणि आता ही कढई आपण या भांड्यावरती ठेवणार आहोत. त्यामुळे आपण अगदी शेवटचा लाडू वळेपर्यंत मिश्रण गरमच राहतं. आपल्याला अगदी सहज लाडू वळता येतात. त्यानंतर हाताला चटके बसू नयेत म्हणून हाताला थंड पाणी लावून आपण आता या मिश्रणाचे छान लाडू वळून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान गोल असा आपला तिळाचा लाडू तयार झालेला आहे. आता या अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू बनवून घेऊया. तर इथे आपले सर्व लाडू बनवून तयार झालेले आहेत. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये 30 ते 35 लाडू तयार होतात. हे लाडू पूर्णपणे थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे. हे महिनाभर चांगले राहतात. या संक्रांतीला तुम्ही सुद्धा या पद्धतीने तिळाचे लाडू नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.